स्पेशल 101 टका का पुरस्कार और शुरू हाथ उठा दियो तो सब बजे और ताली बजबे आहे सिया जी के आज छठ विवाह जनक घर मंगल आहे सिया जी के उधर विवाह जनक घर मंगल आहे मंगल आज जनक अति मन भावन आहे मंगल आज जनक अति मन भावन आहे मंगल दुल्हा दुल्हन परम सुहावन आहे मंगल दुल्हा दुल्हन परम सुहावन आहे दुल्हा दुल्हन परम